हॅलो गाईज, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, NTA UGC नेट आणि आपला महाराष्ट्र सेट हा एक्झाम देत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांना काही डाऊट्स आहेत. फॉर एक्झाम्पल, पासिंग आणि क्वालिफाय यातील काय फरक असतो, त्याचबरोबर हा एक्झाम दिल्यानंतर काही पैसे पेड करावे लागतात का, म्हणजे बरेच डाऊट आहेत. ते सर्व डाऊट आजच्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. गाईज, त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर VPD एज्युकेशन नावाचे टेलिग्राम चॅनल आहे, त्याला जॉईन व्हायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक स्टेटचा अपडेट तुम्हाला या चॅनलवर भेटत जाईल. त्याचबरोबर गाईज, आपण टीचिंग ॲप्टिट्यूड, हायर एज्युकेशन आणि रिसर्च ॲप्टिट्यूड हे तिन्ही टॉपिक जे आपले पेपर फर्स्ट आहे सर्वांसाठी कॉमन, त्याचे कवर केले आहे. त्याच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटतील, तिथून तुम्ही कवर करू शकता. सर्व काही फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे. गाईज, सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मी 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता, सेट नेट मार्ग बरबादीचा. आता यावर बऱ्याच विद्यार्थ्यांना मोटिवेशन भेटलं, अनेकांनी अभ्यास सोडून दिला सेट नेटचा, तो पुन्हा सुरू केला. आता यावर अनेक विद्यार्थ्यांच्या अशाही कमेंट होत्या की आपण प्रोफेसर म्हणून ते ऑलरेडी कॉलेजमध्ये जॉब करतायत असे प्रोफेसर्स असतील, त्यांच्या अनेक कमेंट होत्या. तुम्ही पॉझिटिव्ह पॉईंट यामध्ये सांगितले, निगेटिव्ह पॉईंट पण सांगा. तर गाईज, निगेटिव्ह पॉईंटसाठी याआधीच मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, तो तुम्ही कदाचित पाहिला नसेल, त्यामुळे तुम्ही म्हणतायत सर निगेटिव्ह पॉईंट पण सांगा. मी कालच्या व्हिडिओमध्ये सर्व सेट नेटचे पॉझिटिव्ह पॉईंट सांगितले होते. आता निगेटिव्ह पॉईंट काय आहेत, तर सेट नेट झालं तर जॉब भेटतो का, परत जॉईनिंगसाठी किती रुपये भरावे लागतात, पेमेंट किती असतं, हे सर्व गोष्टी मी डिस्कस केल्या त्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, स्क्रोल करून प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ भेटून जाईल. इथून तुम्ही पाहू शकता की निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह दोन्ही पॉईंट मी या व्हिडिओमध्ये डिस्कशन केले होते. तर आता मी का डिस्कशन करतोय, तर हे पहा, त्या व्हिडिओखाली अनेक जणांच्या कमेंट आल्या त्या, सर पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही पण पॉईंट सांगा, त्यापेक्षा बँकिंगचा, रेल्वेचा याचा अभ्यास करा. तर ही मी गोष्ट ऑलरेडी डिस्कस केल्या आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर सर सेट पासिंगसाठी 120 मार्कला होतं, मग क्वालिफाय होण्यासाठी किती मार्क लागतात, ते मी सर्व तुमचे डाऊट या व्हिडिओमध्ये तुमचे क्लिअर होतील. त्यानंतर इथं पाहू शकता, यांनी विचारलं होतं सर सेटमध्ये पास आणि क्वालिफाय यामध्ये कन्फ्युजन आहे, ते दूर करा, त्यासाठी व्हिडिओ मी बनवला आहे. आता हे पहा, सर सेट एक्झाममध्ये सेपरेट मिनिमम क्वालिफाय क्रायटेरिया असतो, पेपर फर्स्ट अँड सेकंड क्लिअर इट अँड कन्फ्यूज. ओके, त्यासाठी मी व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही पूर्णपणे तुमचं कन्फ्युजन दूर होत जाईल. आता हेच आपण कन्फ्युजन डायरेक्टपणे दूर करू की सेट एक्झाममध्ये क्वालिफाय होण्यासाठी जो क्रायटेरिया आहे तो कसा आहे. ते पहा, त्याआधी एक ही कमेंट होती, याबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांना गायडन्स हवं असतं, तेच मी सांगणार आहे की सेट एक्झामला किती टाईम तुम्ही द्यायला हवा. म्हणजे फॉर एक्झाम्पल 6 महिन्यात सॉरी 1 वर्षाला सेट एक्झाम होती. आता 1 वर्षाला सेट एक्झाम होती, तर तुम्हाला डेली किती टाईम दिला तर तुम्ही सेट क्वालिफाय होताल, याचं काहीच लिमिट नाही घ्यायचं. तुम्ही दिवसभर द्या तरी तुम्ही क्वालिफाय होणार नाही, आणि काही विद्यार्थ्यांनी 1 तास जरी दिवसातून दिला तरी ते क्वालिफाय होतील. मी सांगितलं की तुम्ही टाईम देताय, पण त्या टाईममध्ये करताय काय हे खूप महत्त्वाचं असतं. आता काही विद्यार्थी असे असतात, फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, एक कन्सेप्ट आहे, फॉर एक्झाम्पल मॅथची आपण एक कन्सेप्ट घेऊ कोणती, ती कन्सेप्ट एक विद्यार्थी काय करतो, 3 दिवस एकच कन्सेप्ट असतो, त्याच्यातून क्वेश्चनच येत नाही. ती एक कन्सेप्ट 3 दिवस असले म्हणजे त्याने काय केलं, 3 दिवस एकाच कन्सेप्टला घातले आणि ती कन्सेप्ट आली नाही, उपयोग काय. म्हणून मी तुम्हाला कायम काय म्हणतो, एखादी गोष्ट किती व्हॅल्युएबल आहे, किती वेळा रिपीट झाले, ती गोष्ट जास्त वेळ करा, आणि जी गोष्ट रिपीटच झाली नाही आत्तापर्यंत, कधी एक्झामला आलीच नाही, त्या फक्त वर जरी पाहिल्या त्या गोष्टीतून, कारण ती गोष्ट आत्तापर्यंत एक्झाममध्ये आलेली नाही, ती कन्सेप्ट येण्याचे चान्सेस असतील, पण त्याचा क्वेश्चन असा डीपमध्ये येत नाही. कसा येतो, वरती येतो. फॉर एक्झाम्पल RBI बद्दल एखादा क्वेश्चन आहे, तर RBIचं तुम्हाला आतापर्यंत एखादा फॉर एक्झाम्पल क्वेश्चन आलाच नाही बँकिंगमध्ये, तर तुम्हाला RBIचं डायरेक्ट डीपमध्ये क्वेश्चन येणार नाही. क्वेश्चन येईन कडून, RBI ॲक्ट किती आहे, RBIचं एस्टॅब्लिशमेंट कसं झालं, RBI नॅशनलाइज कसं झाली, किंवा RBI बद्दल असं एकदम थोडक्यात माहिती तुम्हाला पाहिजे, डीपमध्ये पाहिजे नाही. जर क्वेश्चन RBI बद्दल आधी येऊन गेला असेल तर तो क्वेश्चन डीपमध्ये पहा. असा अभ्यास प्रकारे करा. क्वेश्चनला तुम्ही किती टाइम देताय, किंवा दिवसातून तुम्ही जॉब करताय, फॉर एक्झाम्पल 3 ते 4 तास हे अभ्यासाला देतात, हे इतका गरज नाही द्यायची. सेट एक्झाम सोपा असतो, कारण का आणखी एक सांगतो, तुम्ही पेपर फर्स्ट सेकंड असतो तुमचा, कोणता जो सब्जेक्ट असतो, तुम्ही ज्याच्यामध्ये PG कंप्लीट झाले तो पेपर सेकंड असतो, त्यामध्ये तुम्ही ऑलरेडी किती 7 वर्ष अभ्यास केलेला आहे, त्याची फक्त तुम्हाला रिव्हिजन करायची, आणि रिव्हिजनसाठी 1 महिना सफिशियंट आहे पेपर सेकंडसाठी. जर तुम्ही योग्य प्रकारे रिव्हिजन केली, 7 वर्ष जर तुम्ही योग्य प्रकारे अभ्यास केला असेल, तर रिव्हिजन केली तरी पेपर सेकंडचा तुमचा सफिशियंट अभ्यास होऊन जातो. पेपर फर्स्टसाठी तुम्हाला कमीत कमी 2 महिने द्यावे लागतात. पेपर फर्स्टसाठी म्हणतोय, 2 महिने तुम्ही सेट एक्झामचा अभ्यास करू शकता, जर मन लावून अभ्यास केला तर. कारण जो अभ्यास करताय त्यामध्ये तुमचं मन फक्त अभ्यासाकडेच पाहिजे. इकडे तुम्ही अभ्यास करताय, पुढे TV चालू आहे, ते उपयोगाचं काहीच नाही. अभ्यास करताय तर शांतपणे एका वातावरणात जा, तिथं अभ्यास करा, योग्य प्रकारे अभ्यास होतो. 4 तास 5 तास देण्याची गरज नाही आहे. कशाला टाईम वेस्ट करताय, तुम्ही क्वालिफाय होणार. तुम्ही असं पण पाहत असतात, बरेच विद्यार्थी काय होतात, टाइमपास म्हणून सेट एक्झामला जातात आणि क्वालिफाय होऊन येतात. बरेच तुमचे मित्रही असतील,
की त्याने कधी अभ्यास नसेल केला, पण तुम्ही म्हणले असतील सेट एक्झामचा फॉर्म भर आणि तो क्वालिफाय झाला असेल. तो असाच क्वालिफाय झालेला नाही, तुम्हाला वाटेल काही लक येतं, अजिबात नाही. त्यांनी 7 वर्ष अभ्यास योग्य प्रकारे केलेला असतो. म्हणजे कॉलेज लेवलमध्ये म्हणतो आपण पेपर सेकंडचा अभ्यास त्याचा योग्य प्रकारे असतो. पेपर फर्स्टचं थोडं जनरल नॉलेज असलं तरी तो पेपर फर्स्ट सुटून जातो. 20 मार्क पाडणे एवढं काय अवघड नाही पेपर फर्स्टमध्ये. तुम्हाला पेपर फर्स्टला 15-20 मार्क जरी पडले आणि पेपर सेकंडला तुम्हाला चांगले मार्क पडले तरी तुम्ही क्वालिफाय होता. आता आपण करूया क्वालिफाय होण्यासाठी क्रायटेरिया काय असतो त्याबद्दल डिस्कशन. फक्त लास्टला एकच सांगल, सेट एक्झामसाठी तुम्ही 4 आणि 5 देत असताल तास, 6 महिने तुम्ही इतके तास वायाला घालू नका. 1-2 तास जरी दिले 6 महिने तरी सफिशियंट आहे. फक्त त्यामध्ये काय ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा. रोज 1 तास तरी द्याच. असं नाही की आज आठवड्याला 1 तास दिला, नंतर 3 दिवस काहीच केलं नाही, परत 4 दिवसांनी 1 तास दिला, असं नाही. कन्सिस्टन्सी ठेवा. जे देत आहे त्यामध्ये कन्सिस्टन्सी असली तर तुम्ही सेट एक्झाम क्वालिफाय होता. आणि जे वाचताय ते योग्य प्रकारे वाचता आणि रिव्हिजन करत राहा. रिव्हिजन इज द मोस्ट इम्पॉर्टंट. कारण रिव्हिजन म्हणजे आज जे वाचलंय तुम्ही ते पुढच्या वीकमध्ये पुन्हा रिपीट करा, त्याच्या पुढच्या वीकमध्ये पुन्हा रिपीट करा. रिव्हिजन ठेवली तरच तुम्ही योग्य प्रकारे सेट क्वालिफाय होऊ शकता. आता आपण डिस्कस करू क्रायटेरिया काय. आता पहिली गोष्ट, क्रायटेरिया हा चेंज झाला आहे कधीपासून, 2018 पासून. आता तो काय क्रायटेरिया आहे 2018 आधीचा काय होता तो आधी मी सांगतो. 2018 आधी असं होतं, पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड यामध्ये सेपरेट पासिंग पाहिजे होतं. म्हणजे पेपर सेकंडला पण तुम्हाला किती 40 मार्क पाहिजे होते, पर्सेंटेज म्हणतो मी, 40% पाहिजे होते. आणि पेपर फर्स्टला पण तुम्हाला 40% कमीत कमी पाहिजे होते, तेव्हा तुम्ही क्वालिफाय होत होता. म्हणजे क्वालिफाय म्हणजे तुम्ही पास होत होता. पासचा आणि क्वालिफायचा डिफरन्स सांगणार आहे. फक्त तुम्ही पास होत होता कधी, दोन्हीमध्ये सेपरेटली 40 मार्क पाडले तर कधी, 2018च्या आधी चाललंय. आता 2018 नंतर काय क्रायटेरिया आला, तर 2018 नंतर असा क्रायटेरिया आला की पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड यांचं दोघांचं हे पहा, बोथ म्हणजे दोघं मिळून तुम्हाला किती आहे, 40% पाडायचे आहेत. आता लक्षात ठेवा, पेपर फर्स्टला फॉर एक्झाम्पल तुम्हाला 10% पडले, पेपर फर्स्टचं चाललंय, आणि पेपर सेकंडला तुम्हाला 30% पडले, तर तुम्ही काय होता, पास होता. क्वालिफाय होत नाही पण पास होता. पास आणि क्वालिफायचा डिफरन्स मी सांगाल नंतर. फक्त आता लक्षात घ्या, पेपर फर्स्ट असो प्लस पेपर सेकंड असो, हे दोघांची मिळून तुम्हाला किती, 40% पाडायचे आहेत. हा ते 40% सगळ्यांनीच पाडायचे का, तर नाही. फक्त कोणी ओपन EWS या कॅटेगरीला 40%चं काही लिमिट आहे, त्यांनी 40% पाडले पेपर फर्स्ट आणि सेकंड मिळून, तर ते काय होतात, पास होतात. क्वालिफाय होत नाही तर पास होतात. नंतर आणखी 35% कोणाला असतात, तर अदर कॅटेगरी, ओपन आणि EWS सोडून ज्या काही कॅटेगरी असतील इथं मेन्शन केलेल्या आहेत, तुम्ही वाचू शकता. त्या सर्व कॅटेगरींनी पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड हे दोन्ही मिळून कमीत कमी 35% पाडणं कंपल्सरी आहे. जर तुम्ही 35% पाडले तर तुम्ही पास होताल. आता हे झालं पासचं. आता पास आणि क्वालिफायमधला फरक काय. आता हे पहा, फॉर एक्झाम्पल म्हणा आपण, एक्झाम्पल 1000 विद्यार्थ्यांनी काय केलंय, सेट एक्झामचा फॉर्म भरलाय. आता क्वालिफाय काय होतं आणि पास काय याच्यातलं डिफरन्स सांगतोय, नीट लक्ष द्या. 1000 विद्यार्थ्यांनी काय केलंय, फॉर्म भरलेला आहे. तर 1000 पैकी आपण असं गृहीत धरू की 600 विद्यार्थी काय झालेत, की 40 मार्क आहेत त्यांच्यापेक्षा पुढे आहेत, म्हणजे 40%चे हे म्हणतो आपण 40%, याच्या पुढे येते 600 विद्यार्थी. आणि बाकीचे जे 400 विद्यार्थी आहेत यांना 40 मार्कच पडले नाही किंवा 40% पडले नाही. कॅटेगरी असेल तर 35% त्यांना पडले नाही. कोणाला, हे 400 विद्यार्थ्यांना. इथपर्यंत कळालं. आता लक्षात घ्या, जे 600 विद्यार्थी ना त्यांचाच विचार करणार कोण, सेट भवन. या 400 विद्यार्थ्यांना इथंच बाद होतात. कारण का, त्यांना पेपर फर्स्ट आणि सेकंड मिळून 40% मिनिमम पडलेले नाही, म्हणून हे काय झाले, लगेच बाद झाले. विचार यांचा लगेच इथं कॅन्सल होतो. इतकं कळालं. 1000 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता, त्याच्यातील 600 विद्यार्थी असे आहेत की त्यांना 40%च्या पुढे मार्क्स पडलेत, आणि कॅटेगरी असेल तर 35%च्या पुढे मार्क पडले, ते कोणते, 600 विद्यार्थी. आणि हे 400 विद्यार्थी जे राहिले ते 35% आत आहेत किंवा 40% आत आहेत. यांचं क्रायटेरिया इथं बंद, ते लगेच कॅन्सल होतात आपल्या सेट एक्झामच्या क्रायटेरियामधून. आता राहिले 600 विद्यार्थी. यांसाठी इव्हॅल्युएशन कसं होतं पुढं ते सांगतो. तर आता हे पहा, हे जे 600 राहिलेत बाकीचे, यांचं डिव्हायडेशन कसं होतं. फर्स्टली याच्यात कॅटेगरी वाईज डिव्हायडेशन केलं जातं. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण कॅटेगरी वाईज रिझर्वेशन असतं. आता आपण मानू की इथं एक कॅटेगरी घेतो, म्हणजे EWS. ही कॅटेगरी EWS, हिला पर्सेंटेज किती आहे आरक्षणचं, तर 10%ला आरक्षण आहे. मग 600 पैकी 10% किती होतात, तर 600 पैकी 10% होतात 60 विद्यार्थी. म्हणजे आता कळालं की EWS याच्यात किती, तर 60 विद्यार्थी आहेत. आता हे 60 विद्यार्थ्यांपैकी तुम्हाला माहित असेल, नेट एक्झाम असो किंवा सेट एक्झाम असो, या 60 पैकी जे टॉप 6% आहेत तेच काय असतात, क्वालिफाय असतात. शब्द लक्षात घ्या, क्वालिफाय म्हणता येईल. आता 60 पैकी 6% कोणते, तर 3 पॉईंट येतं 6, म्हणजे 60 पैकी 3.6 विद्यार्थी काय आहेत,
हे क्वालिफाय आहेत, म्हणजे 3 किंवा 4 विद्यार्थी क्वालिफाय आहेत असं आपण गृहीत धरू शकतो. आता इथं पॉईंट 6 आलाय, म्हणजे 4 विद्यार्थी काय क्वालिफाय आहेत. आता पुन्हा एकदा रिपीट सांगतो, नीट लक्ष देऊ नये का. 1000 विद्यार्थी होते फॉर्म भरलेले. फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांपैकी 600 विद्यार्थी असे पडले की ते 40%च्या पुढे मार्क आहेत, म्हणजे ते पास झाले. आणि 400 विद्यार्थी असे होते त्यांना 40%च्या पुढे मार्क नाही, म्हणून ते काय झाले, फेल झाले. फेल झाले म्हणजे विषय इथं संपला त्यांचा. आता हे पास झाले विद्यार्थी यांना सेट गृहीत धरतं आणि यांच्या मार्फत पुढे कॅल्क्युलेशन करतं. आता 600 विद्यार्थ्यांपैकी मग यांचं कॅटेगरी वाईज डिवायडेशन करणार. फॉर एक्झाम्पल EWS आहे त्यांना किती 10% आरक्षण आहे. मग 600 पैकी 10% किती, तर 600 पैकी 10% म्हणजे 60 विद्यार्थी. 60 विद्यार्थी EWS मध्ये आले. आता 60 पैकी पुढे तुम्हाला माहिती असेल सेट नेटचा क्रायटेरिया काय, टॉप 6% स्टुडंट उचलणार. मग कोणती कॅटेगरी असो, टॉप 6%. आता 60 पैकी टॉप 6% किती येतात, 3.6 येतात, म्हणजे 4 विद्यार्थी. एक मिनिट सॉरी, तर 4 विद्यार्थी काय झाले, तर क्वालिफाय झाले. हे लक्षात ठेवा. पासिंगला हे उपयोग नसतो. आता 60 विद्यार्थी काय येते, पास होते, तर यांना उपयोग नाही काय. जे 6% आहे ना सेट नेटचा जो क्रायटेरिया आहे 6%चा, त्यामध्ये जे बसले ते क्वालिफाय झाले. 500-600 विद्यार्थी झाले, यांचा उपयोग नाही. यामधून फक्त काय असतं, जे पासिंग विद्यार्थी झालेत ना त्यांचं पुढं कॅल्क्युलेशन असतं. जे 40%चे मार्क पडलेच नाही त्यांचं कॅल्क्युलेशन लगेच स्टॉप होतं. लक्षात ठेवा. पास होणं का महत्त्वाचं आहे, कारण 40% मार्क पडल्यानंतरच तुमचं पुढं क्रायटेरियामध्ये त्या 6%चा क्रायटेरिया असेल किंवा तुमच्या कॅटेगरीचा क्रायटेरिया असेल त्यामध्ये कॅल्क्युलेशनला गृहीत धरलं जातं. लक्षात आलं असेल आय होप. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर आपल्या मित्रांशी शेअर करा, जेणेकरून त्यांनाही जे डाऊट्स आहेत ते क्लिअर होतील. आणि आपली ICT हा सिरीज चालू आहे पूर्णपणे ICTची. यामध्ये मी 4 लेक्चर अपलोड केले आहे. आज 2 लेक्चर तुम्हाला डेफिनेटली भेटतील संध्याकाळपर्यंत, म्हणजे आपले 6 लेक्चर ICTचे होतील. पेपर फर्स्टचं बोलतोय. आजचा सिलेबस आपण ICTचा कंप्लीट करू टोटल 15 लेक्चरमध्ये. आज 2 किंवा 3 लेक्चर मी डेफिनेटली टाकलं आहे. तर हा होता व्हिडिओ. आवडला तर मित्रांशी शेअर करा. आणि तुमचं कन्फ्युजन दूर झालं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.